डिअर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता 11वी इंग्रजीमधील हेनरिक इब्सेन यांनी लिहिलेल्या अन एनिमी ऑफ द पीपल या नाटकाविषयी थोडक्यात माहिती अभ्यासूया. हेनरिक इब्सेन हे एक वास्तववादी नाटककार म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत. त्यांचा उल्लेख द फादर ऑफ रिअलिझम असा केला जातो. द पिलर्स ऑफ सोसायटी, अ डॉल्स हाऊस, घोस्ट्स, अन एनिमी ऑफ द पीपल, द वाईल्ड डक ही त्यांची काही प्रसिद्ध नाटके आहेत. अन एनिमी ऑफ द पीपल हे नॉर्वेयन भाषेमध्ये लिहिलेले एक नाटक आहे. लोकशाहीमधील भ्रष्टाचार हा या नाटकाचा मुख्य विषय आहे. जे लोक सत्याच्या मार्गाने जातात, खऱ्याचा आग्रह धरतात, तेच लोक लोकशाहीत दुर्लक्षित राहतात व अशाच आदर्शवादी लोकांना समाज आपला शत्रू मानतो. अशा प्रकारची या नाटकाची थीम आहे. या नाटकाचे नायक डॉक्टर थॉमस स्टॉकमन हे नगरपालिकेतील भ्रष्टाचार उघड करण्याचा प्रयत्न करतात. या कामी त्यांना राजकारणी, पत्रकार किंवा सामान्य जनतासुद्धा सहकार्य करत नाही. सर्व समाज त्यांना आपला शत्रू मानतो. तरीही डॉक्टर स्टॉकमन हे अगदी ठामपणे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध अगदी एकाकी उभे राहतात. त्यांचे एक वाक्य खूपच प्रसिद्ध आहे. ते म्हणजे द स्ट्रॉंगेस्ट मॅन इन द वर्ल्ड इज ही हू स्टँड्स अलोन. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण नाटककार हेनरिक इब्सेन यांचा परिचय, नाटकातील प्रमुख पात्रांचा परिचय, नाटकाचे कथानक, नाटकाची मध्यवर्ती कल्पना व नाटकातील तिसऱ्या अंकाचा सारांश अभ्यासणार आहोत. लेट्स बिगिन. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 174 पहा. सर्वप्रथम नाटककार हेनरिक इब्सेन यांच्याविषयी दिलेली माहिती पहा. हेनरिक जॉन इब्सेन 1828 to 1906 was a Norwegian playwright, theater director and poet. या ठिकाणी हेनरिक इब्सेन यांचा कालखंड 1828 ते 1906 असा दिलेला आहे आणि एक नॉर्वेमधील प्रसिद्ध नाटककार, कवी व थिएटर डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ॲज वन ऑफ द फाउंडर्स ऑफ मॉडर्निझम इन थिएटर, इब्सेन इज ऑफन रेफर्ड ॲज द फादर ऑफ रिअलिझम अँड वन ऑफ द मोस्ट इन्फ्लुएन्शियल प्लेराइट्स ऑफ हिज टाईम. आणि नाटकामधील जे काही वास्तववाद आहे ते या फील्डमध्ये आणण्याचं काम हेनरिक इब्सेन यांनी केलेलं आहे. म्हणूनच त्यांचा उल्लेख फादर ऑफ रिअलिझम म्हणजेच वास्तववादाचा जनक असा उल्लेख केला जातो. In 1869, he began to write prose plays. Some critics would say that at this point in his life, Ibsen abandoned poetry and took up realism. आणि काही टीकाकारांचं असं म्हणणं आहे की 1869 नंतर की त्यांनी प्रोजमधून नाटक लिहिण्यास सुरुवात केली आणि या ठिकाणी इब्सेन यांनी पोएट्रीचा त्याग केला आणि जे काही वास्तववाद आहे किंवा जे काही सत्य घटना समाजामध्ये घडत आहेत यासंबंधी नाटक लिहिण्याला सुरुवात केली. इन 1877 ही बिगॅन what became a series of 5 plays in which he examines the moral faults of modern society. आणि 1877 नंतर याने एकूण 5 महत्त्वाची नाटकं लिहिलेली आहेत आणि या 5ही नाटकामध्ये मॉरल फॉल्ट्स ऑफ मॉडर्न सोसायटी, आधुनिक समाजामधील जे काही नैतिक प्रश्न आहेत यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. या विषयावर त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्याने लिहिलेली प्रसिद्ध नाटकांची नावे पहा. द प्लेज वेअर द पिलर्स ऑफ सोसायटी, अ डॉल्स हाऊस, घोस्ट्स, अँड एनिमी ऑफ द पीपल अँड द वाईल्ड डक. आणि या 5ही नाटकामध्ये त्यांचा जो काही कॉमन पॉईंट आहे, कॉमन मुद्दा आहे तो आहे मॉरल फॉल्ट्स ऑफ मॉडर्न सोसायटी. आधुनिक समाजामधील जे काही नैतिक प्रश्न आहेत यावर लिहिलेली ही सर्व नाटकं आहेत आणि जी नाटकं आजसुद्धा अगदी जगभर पाहिली जातात आणि वाचली जातात. Like all of Ibsen's plays, An Enemy of the People was originally written in Norwegian and is full of untranslatable wordplay. Specifically, a number of the characters' titles exist only in Norwegian bureaucracy. आणि इब्सेन यांचे जे काही नाटकं आहेत ती नाटकं लिहिलेली आहेत नॉर्वेजियन भाषेमध्ये आणि या भाषेमधील ही नाटकं भाषांतरित करणं थोडंसं अवघडच काम आहे. The holder of the truth, the man who can see the essence of situation, is bound to be unpopular
इवन इफ द मासेस कॅच अप विथ हिज आयडियाज इन ड्यू कोर्स. आणि जे लोक सत्याच्या मार्गाने चालतात किंवा जे लोक नेहमी खऱ्याचा आग्रह धरतात असे लोक हे सहसा लोकशाहीमध्ये प्रसिद्ध नसतात. त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. दॅट इज वाय स्टॉकमन फायनली सम्स अप द ऑफ्ट कोटेड लाईन, द स्ट्रॉंगेस्ट मॅन इन द वर्ल्ड इज ही हू स्टँड्स अलोन. म्हणूनच अँड एनिमी ऑफ द पीपल या नाटकामधील जे काही महत्त्वाचं पात्र आहे, जो काही नाटकाचा नायक आहे डॉक्टर स्टॉकमन, तो शेवटी सांगतो, ते कोटेशन आहे पहा, द स्ट्रॉंगेस्ट मॅन इन द वर्ल्ड इज ही हू स्टँड्स अलोन. आणि अशा प्रकारे जो माणूस खऱ्याचा आग्रह धरतो तो शेवटी एकाकी पडतो. अशा प्रकारची या नाटकाची थीम आहे. लेखकासंबंधी ही माहिती पाहिल्याच्या नंतर आपण पाहूया नाटकामधील महत्त्वाचे कॅरेक्टर्स. यातलं पहिलं महत्त्वाचं पात्र आहे पहा, डॉक्टर थॉमस स्टॉकमन. ही इज अ मेडिकल ऑफिसर ऑफ द म्युनिसिपल बाथ्स. ही इज ऑनेस्ट अँड अपराईट. ही इज द प्रोटॅगॉनिस्ट ऑफ द प्ले. यानंतर मिसेस स्टॉकमन और कॅथरीन इज डॉक्टर स्टॉकमन्स वाईफ. पेट्रा, डॉक्टर स्टॉकमन अँड कॅथरीन्स डॉटर, शी इज अ टीचर. या ठिकाणी पहा, डॉक्टर थॉमस स्टॉकमन आणि मिसेस स्टॉकमन यांची मुलगी आहे पेट्रा आणि ती एक आहे शिक्षिका. यानंतर पीटर स्टॉकमन, ही इज डॉक्टर स्टॉकमन्स ब्रदर. ही इज ऑल्सो द मेयर ऑफ द टाउन. ही इज अँटॅगोनिस्ट ऑफ द प्ले. ही इज कनिंग अँड करप्ट. आणि पीटर स्टॉकमन हे डॉक्टर स्टॉकमन यांचे भाऊ आहेत. याचबरोबर नाटकाचं जे काही खलनायक आहे ते पण पात्र हेच आहे. यानंतर मिस्टर हॉस्टॅड इज द एडिटर ऑफ पीपल्स मेसेंजर. बिलिंग इज सब एडिटर अँड अस्लाक सेन इज अ प्रिंटर. ही नंतर महत्त्वाची 3 पात्र आहेत. तुम्हाला या संपूर्ण पात्रांचा परिचय झाल्याच्या नंतर जो काही राहिलेला भाग आहे तो तुम्ही सहजपणे समजू शकाल. आता पाहूया आपण प्लॉट ऑफ द प्ले. यू नो, प्लॉट मीन्स अ सिरीज ऑफ इव्हेंट्स. जो काही नाटकातील घटनाक्रम आहे किंवा नाटकाचं जे काही कथानक आहे ते सांगितलेलं आहे आता या ठिकाणी. आता पाहूया आपण प्लॉट. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 175 पहा. द प्रोटॅगॉनिस्ट ऑफ द प्ले डॉक्टर स्टॉकमन, अ मेडिकल ऑफिसर ऑफ द म्युनिसिपल बाथ्स, सस्पेक्ट्स दॅट द बाथ वॉटर इज कंटेमिनेटेड. आणि आपल्या नाटकाचा जो काही प्रोटॅगॉनिस्ट आहे, जो काही नायक आहे डॉक्टर थॉमस स्टॉकमन, हे एक मेडिकल ऑफिसर आहेत आणि जे काही नगरपालिकेच्या बाथरूम्स आहेत आणि या ठिकाणचं जे काही आंघोळीचं पाणी आहे ते दूषित झालेलं आहे असा संशय डॉक्टर स्टॉकमन यांना येतो. ही इज प्रूव्हन राईट आफ्टर क्लिनिकल टेस्ट्स. देअरफॉर ही वॉन्ट्स टू पब्लिश अन आर्टिकल अँड एक्सपोज द करप्शन. आणि जेव्हा डॉक्टर स्टॉकमन यांचा अंदाज खरा ठरतो आणि क्लिनिकल टेस्ट केल्याच्या नंतर हे जे अंघोळीचं पाणी आहे ते पाणी दूषित आहे हे अगदी सिद्ध होतं आणि नगरपालिकेच्या कारभारातील हा जो भ्रष्टाचार आहे तो आपण एक आर्टिकल लिहून आपण ते आर्टिकल प्रकाशित करून करप्शन अगदी जाहीर करू असा विचार डॉक्टर स्टॉकमन करत असतात. हाऊएव्हर पीटर स्टॉकमन, his brother and the mayor of the town and the chairman of the bath committee, warns him of terrible consequences for him and his family if he publishes the article. परंतु याच वेळी डॉक्टर स्टॉकमन यांचे बंधू पीटर स्टॉकमन, जे की या नगराचे नगराध्यक्ष आहेत आणि बाथ कमिटीचे चेअरमन आहेत, ते सांगतात की जर तुम्ही अशा प्रकारे आर्टिकल पब्लिश केलं तर याचे गंभीर परिणाम होतील. यानंतर पहा, हॉस्टॅड द एडिटर ऑफ पीपल्स मेसेंजर अँड अस्लाक्सेन द प्रिंटर आर हँड इन ग्लो विथ पीटर अँड डिसाईड नॉट टू पब्लिश द आर्टिकल. आणि यानंतर जेव्हा डॉक्टर स्टॉकमन त्यांचं लिहिलेलं आर्टिकल पीपल्स मेसेंजरच्या संपादकाकडे जातात प्रकाशित करण्यासाठी, तेव्हा डॉक्टर स्टॉकमन यांचा जो बंधू आहे पीटर स्टॉकमन ते मध्ये इंटरफिअर करतात आणि हे आर्टिकल पब्लिश होणार नाही याची दक्षता घेतात.
आणि पीपल्स मेसेंजर या वृत्तपत्राचे संपादक व प्रिंटर दोघेही आर्टिकल छापण्यासाठी नकार देतात. डॉक्टर स्टॉकमन decides to hold a town meeting which turns disastrous, in which town people shout he is an enemy of the people. आणि मग डॉक्टर स्टॉकमन आपले आर्टिकल प्रकाशित होत नाही हे पाहून एक पब्लिक मीटिंग बोलावतात आणि या मीटिंगमध्ये सुद्धा लोक ओरडतात ही इज अन एनिमी ऑफ द पीपल. लोकांना असं वाटतं की डॉक्टर स्टॉकमन हेच आपले शत्रू आहेत. हिज होम is pelted with stones, windows are smashed, he becomes the target of people's ire. आणि अशा प्रकारे डॉक्टर स्टॉकमन यांच्या घरावरती दगडफेक होते, यांच्या खिडकीची तावदानं फोडली जातात आणि लोकांच्या रागाचे ते एक टार्गेट बनतात. हिज कॉन्ट्रॅक्ट ॲज मेडिकल ऑफिसर इज टर्मिनेटेड, हिज डॉटर पेट्रा इज रिमूव्ड फ्रॉम हर जॉब ॲज अ टीचर, हिज लँडलॉर्ड वॉन्ट्स टू एविक्ट हिम अँड हिज फॅमिली फ्रॉम देअर होम. अशा प्रकारे डॉक्टर स्टॉकमन यांच्यावरती अनेक संकटं कोसळतात. जसं की त्यांचं जे पद आहे नगरपालिकेमधील म्युनिसिपल ऑफिसर ते पद रद्द केलं जातं, त्यांच्या मुलीला नोकरीवरून काढलं जातं, तसेच त्यांचा जो घरमालक आहे तो सुद्धा डॉक्टर स्टॉकमन यांनी घरी राहू नये अशा प्रकारे व्यवस्था करतो किंवा त्याला असं वाटतं की यांनी आता घर सोडून दिलं पाहिजे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये पुढं काय होतं पहा, बट ही स्टँड्स फर्म in the face of difficulties and ignores Peter's advice to leave the town for a few months. आणि पीटर स्टॉकमन यांचा सल्ला असतो की तुम्ही काही महिन्यासाठी हे शहर सोडून कुठेतरी बाहेर निघून जा. हा सल्ला डॉक्टर स्टॉकमन नाकारतात आणि सांगतात की जरी अडचणी असतील तरी अशा प्रकारे इथून संकटापासून पळून जाणं योग्य नाही. हिज वाईफ इज अफ्रेड दॅट पीपल माईट ड्राईव्ह हिम आउट ऑफ द टाउन, बट Dr. Stockman replies that he intends to stay and make the people understand that considerations of expediency turn morality and justice upside down. What is convenient is not always morally right. आणि डॉक्टर स्टॉकमन यांच्या पत्नीला भीती वाटते की कदाचित आपणाला गावाच्या बाहेर काढलं जाईल, परंतु डॉक्टर स्टॉकमन तिला सांगतात की आपण लोकांना समजावून सांगितलेलं पाहिजे की प्रत्येक वेळी आपला फायदा हा महत्त्वाचा नसतो किंवा प्रत्येक वेळी आपल्या सोयीचं जे काही असेल ते नैतिकदृष्ट्या योग्य असेलच असं नाही. ही एंड्स बाय प्रोक्लेमिंग द स्ट्रॉंगेस्ट मॅन इन द वर्ल्ड इज ही हू स्टँड्स अलोन. आणि अगदी तिसऱ्या अंकाच्या शेवटी आपलं जे काही प्रोटॅगॉनिस्ट आहेत डॉक्टर स्टॉकमन हे अगदी एकाकी पडतात. जरी डॉक्टर स्टॉकमन एकाकी असतील तरीसुद्धा ते अन्यायाच्या विरुद्ध किंवा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलण्याचं सोडत नाहीत. आणि डॉक्टर स्टॉकमन असं म्हणतात, द स्ट्रॉंगेस्ट मॅन इन द वर्ल्ड इज ही हू स्टँड्स अलोन. आणि किंवा म्हणतो आपण इथं, इन दिस वे डॉक्टर स्टॉकमन स्टँड्स अलोन अँड ही इज अ ब्रेव मॅन, ही इज अ स्ट्रॉंग मॅन. नाव इन दिस वे दिस इज अबाउट प्लॉट ऑफ द प्ले. नाटकाचं जे काही कथानक आहे ते आहे अशा प्रकारचं. यानंतर आपण नाटकाची मध्यवर्ती कल्पना म्हणजेच थीम ऑफ द प्ले यासंबंधी माहिती पाहूया. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 174 पहा. ॲन एनिमी ऑफ द पीपल, अ रिअलिस्टिक प्ले बाय इब्सेन, boldly tackles the municipal politics of a Norwegian town and exposes the hypocrisy and cowardice of the progressive and the Democrats. ॲन एनिमी ऑफ द पीपल हे एक वास्तववादी नाटक आहे आणि या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न जे काही म्युनिसिपल पॉलिटिक्स नगरपालिकेमधील किंवा नगर परिषदेमधील, इस्पेशली नॉर्वे या देशामधील एका नगर परिषदेमधील जे काही राजकारण आहे आणि राजकारणामधील ढोंगीपणा आणि सामान्य जनतेचा भित्रेपणा यावरती केलेलं हे एक महत्त्वाचं भाष्य आहे. लाईक ऑल द प्लेज in this series, moral conflict is a significant element. It deals with the extent to which individual desires and beliefs are compromised by society. आणि इब्सेन यांची जी काही इतर नाटकं आहेत त्याचप्रमाणे या नाटकामध्ये सुद्धा मॉरल कॉन्फ्लिक्ट किंवा जो काही नैतिक संघर्ष आहे तो या ठिकाणी प्रामुख्याने दर्शवलेला आहे. आणि बऱ्याच वेळा
जे काही सामान्य लोक आहेत हे लोक स्वतःचा बेनिफिट स्वतःचा फायदा याकडे लक्ष देतात आणि जे काही नैतिक तत्व आहे त्याकडं साफ दुर्लक्ष केलं जातं. इन पर्टिक्युलर द प्ले फोकसेस ऑन द वे इन विच अन इंडिव्हिज्युअल कॅन बी ऑस्ट्रिसाइज्ड बाय द सोसायटी ही इज ट्राईंग टू हेल्प. आणि या नाटकामध्ये जे काही लोक आहेत ते बऱ्याच वेळा योग्य गोष्टीकडं दुर्लक्ष करतात आणि जे चुकीचे लोक आहेत त्यांचं ते समर्थन करतात. द प्रॉब्लेम्स ऑफ द प्लेज हिरो डॉक्टर स्टॉकमन आर नॉट फार रिमूव्ड फ्रॉम द प्रॉब्लेम्स ऑफ दॅट इब्सेन एक्सपिरियन्स्ड आफ्टर पब्लिकेशन ऑफ घोस्ट्स. आणि या नाटकामधील जो नायक आहे डॉक्टर स्टॉकमन यांची अवस्था आणि लेखक हेनरिक इब्सेन यांची अवस्था जवळपास सारखीच आहे. हेनरिक इब्सेन जेव्हा घोस्ट्स हे नाटक प्रकाशित केलं होतं त्यावेळीसुद्धा हेनरिक इब्सेन यांची अवस्था ही या नाटकामधील डॉक्टर स्टॉकमन यांच्यासारखी झालेली होती. इन अ लेटर रिटन अराउंड द टाइम ऑफ द प्लेज कंपोजिशन इब्सेन कोटेड, डॉक्टर स्टॉकमन अँड आय गॉट ऑन एक्झॅक्टली टुगेदर. वी आर ऑन सो मेनी सब्जेक्ट्स, वी ॲग्री ऑन सो मेनी सब्जेक्ट्स. आणि त्यावेळी त्यांनी जे एक पत्र लिहिलं होतं त्यावेळेस इब्सेन हे असं सांगतात की डॉक्टर स्टॉकमन आणि मी आमच्या दोघांमध्ये खूप गोष्टी समान आहेत आणि बऱ्याचशा मुद्द्यावरती पॉईंट्सवरती आम्ही दोघंजण अगदी ठाम आहोत किंवा आमचे विषय आमचे विचार अगदी सारखेच आहेत. डॉक्टर स्टॉकमन द सेंट्रल कॅरेक्टर ऑफ द प्ले इव्हेंच्युअली विन्स हिज पॉईंट इवन दो बाय दॅट टाईम ही इज अहेड ऑफ द मासेस. आणि नाटकामधील जे काही सेंट्रल कॅरेक्टर किंवा प्रमुख पात्र आहे हे त्याचं म्हणणं अगदी ठामपणे लोकांना समजावून सांगतं आणि त्यावेळेसच्या लोकांच्या पेक्षाही काहीतरी वेगळा विचार करणारे हे असं डॉक्टर स्टॉकमन हे पात्र आहे. आणि हे जे काही वास्तववाद आहे ते समाजापुढं मांडण्याचं धाडसी काम हेनरिक इब्सेन यांनी केलेलं आहे. यू विल फाइंड दिस प्ले विल रिलेवंट टू आवर टाइम्स ॲज इब्सेन अटॅक्स द सोशल एव्हिल्स ऑफ हिज टाइम्स, notably the status of women and the squeamishness of the 19th century about the open discussion of moral problems. आणि इथं आपण असं पण म्हणू शकतो की हेनरिक इब्सेन यांनी हे जे काही समाजामधील वाईट गोष्टी आहेत सोशल इव्हिल्स आहेत यांच्यावरती जो कडाडून हल्ला केलेला आहे तीच अवस्था आपण आजही पाहतो की म्हणजे आजच्या काळातसुद्धा इब्सेन यांचे प्ले अगदी योग्य वाटतात, रिलेवंट वाटतात. कारण जे काही लोकशाहीमध्ये भ्रष्टाचार आहे तो इब्सेनच्या कालखंडामध्ये होता तो, परंतु आजसुद्धा आपण सर्वत्र पाहतो. अशा प्रकारे इब्सेन यांची नाटकं आजसुद्धा अगदी योग्य वाटतात आणि ती सगळी कालसंगत आहेत. अशा प्रकारे हे जे काही मॉरल प्रॉब्लेम्स आहेत किंवा सोशल इव्हिल्स आहेत जसे की करप्शन वगैरे या सर्व गोष्टीचं वर्णन आपण इब्सेन यांच्या नाटकामध्ये पाहतो आणि याला ॲन एनिमी ऑफ द पीपल हे नाटकसुद्धा अपवाद नाही. या ठिकाणी म्हणतो आपण थीम ऑफ द प्ले, नाटकाची जी काही मध्यवर्ती कल्पना आहे ती कल्पना आपण थोडक्यात असं म्हणू शकतो करप्शन इन पॉलिटिक्स. हे जे काही राजकारणामधील भ्रष्टाचार आहे यावरती लिहिलेलं हे नाटक आहे. यानंतर पाहूया आपण आपल्या सिलेबसमध्ये नाटकातील ॲक्ट 3 अंक 3 ठेवलेला आहे. या ॲक्टचा जो काही सिनॉप्सिस आहे किंवा समरी ऑफ ॲक्ट नंबर 3 इथं आपण पाहूया अगदी थोडक्यामध्ये. डॉक्टर स्टॉकमन हॅज डिस्कवर्ड दॅट द न्यू बाथ्स बिल्ट इन हिज टाउन आर इन्फेक्टेड विथ अ डेडली डिसीज अँड इन्स्ट्रक्ट्स द टाउन टू रिपेअर ऑर क्लोज द बाथ्स. या तिसऱ्या अंकामध्ये जो काही घटनाक्रम आहे किंवा जो काही सारांश आहे तो पहा. डॉक्टर स्टॉकमन यांना समजतं की जे काही टाऊन बाथ्स आहेत या ठिकाणचं पाणी हे अगदी दूषित झालेलं आहे. या बाथ बंद केल्या पाहिजेत किंवा त्या रिपेअर तरी केल्या पाहिजेत असं डॉक्टर स्टॉकमन यांचं म्हणणं आहे, जे की मेडिकल ऑफिसर आहेत. द मेयर हू इज डॉक्टर स्टॉकमन्स ब्रदर डज नॉट बिलीव्ह द रिपोर्ट अँड रेफ्युजेस टू क्लोज द बाथ्स बिकॉज इट विल कॉज द फायनान्शियल रुईन ऑफ द टाऊन. परंतु डॉक्टर स्टॉकमन यांचे बंधू पीटर स्टॉकमन जे की या टाऊन ऑफ बाथचे नगराध्यक्ष आहेत आणि त्यांना वाटतं की हा रिपोर्ट हा अगदी
चुकीचं आहे आणि आपण या बाथ बंद करू नयेत किंवा जर आपण त्या रिपेअर केल्या तर त्यासाठी आपल्याला बराचसा आर्थिक भुर्दंड सोसावा लागेल असा विचार डॉक्टर स्टॉकमन यांचे बंधू पीटर स्टॉकमन असा करतात. Dr. Stockman tries to take his case to the people, but the mayor intercedes and explains to the people how much it will cost to repair the baths. आणि डॉक्टर स्टॉकमन असा विचार करतात की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण लोकांसमोर मांडूया. आणि डॉक्टर स्टॉकमन या विषयावरती एक रिपोर्ट किंवा एक आर्टिकल लिहितात आणि ते आर्टिकल प्रकाशित करण्याचा प्रयत्न करतात. परंतु पीटर स्टॉकमन यामध्ये मध्यस्थी करून हा जे काही आर्टिकल प्रकाशित होणार असतं ते पण होऊ देत नाहीत आणि त्यांना असं वाटतं की डॉक्टर स्टॉकमन यांचं म्हणणं अगदी चुकीचं आहे. ही एक्सप्लेन्स दॅट द डॉक्टर इज ऑलवेज फिल्ड विथ वाईल्ड फॅन्सीफुल आयडियाज. आणि पीटर स्टॉकमन हे सांगतात की डॉक्टर स्टॉकमन यांची जी काही कल्पना आहेत ती अगदी आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या असतात, त्या उपयोगामध्ये आणण्यासाठी योग्य नसतात. इथं म्हटले बा वाईल्ड अँड fanciful ideas. In a public meeting, he has his brother declared enemy of the people. The doctor decides to leave the town, but at the last minute comes to the realization that he must stay and fight for the things he believe to be right. आणि जी की पब्लिक मीटिंग असते या मीटिंगमध्ये सुद्धा डॉक्टर स्टॉकमन यांच्याकडे लोक शत्रू या दृष्टिकोनातून पाहतात आणि त्यांना असं वाटतं की डॉक्टर स्टॉकमन हेच आपले शत्रू आहेत. आणि शेवटी एक अशी वेळ येते डॉक्टर स्टॉकमन यांना गाव सोडून जावं की काय अशी त्यांच्या मनाची अवस्था होते. परंतु शेवटच्या क्षणी डॉक्टर स्टॉकमन असा विचार करतात की आपण अगदी यावरती ठाम राहिलं पाहिजे आणि आपण जे काही करप्शन आहे किंवा जे काही लोकशाहीमधील वाईट पद्धती आहेत याचा आपण या ठिकाणी राहूनच सामना केला पाहिजे, यामध्येच आपलं भलेपण आहे. अशा प्रकारे डॉक्टर स्टॉकमन विचार करतात आणि इथं नाटकाचा तिसरा अंक संपतो. डिअर स्टुडंट्स, वन्स अगेन रीड ॲक्ट नंबर 3 अँड प्रिपेअर युअर ओन नोट्स. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.